स्पायसी रेसिपीज फ्रॉम आदितीज किचनमध्ये आज आपण बघणार आहोत मेथीचे पोळे। साहित्य: 2 वाटी जाड तांदूळ, 2 चमचे मेथीचे दाणे, 1 वाटी खोबरे, अर्धा वाटी पातळ पोहे, 1 वाटी गूळ, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा हळद, तेल आणि तूप तुमच्या गरजेनुसार। कृती: तांदूळ व मेथी धुवून एकत्र करून पाणी घालून 7 तास भिजत ठेवा। सात तासानंतर तांदूळ, मेथी, खोबरे, व पोहे वाटायच्या आधी 5 मिनिटं भिजवा। पाणी घालून सर्व मिक्सरमध्ये वाटून घ्या। हे वाटलेले मिश्रण हळद घालून 8 तास आंबट ठेवा। गूळ कढईत पातळ करू। आठ तास आंबट ठेवलेल्या मिश्रणात हळूहळू घालून चांगले ढवळून घ्या। चवीनुसार मीठ घालून सर्व एकत्रित करून घ्या। गॅसवर नॉनस्टिक तवा ठेवा। तवा गरम झाल्यावर त्यावर पीठ घाला। बाजूने गरजेनुसार थोडे तेल घाला व झाकण ठेवून शिजू द्या। झाकण काढून पोळा उलटून दुसऱ्या बाजूने शिजू द्या। पोळा तयार झाल्यावर तुपाबरोबर खायला द्या।